नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे। हे बघा, आज मी मस्त असं काळ्या शिवल्या मिळाल्या, त्याचं आपणास शेंगा बटाटा घालून छान असं मालवणी पद्धतीमध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून मस्त असं रस्सा मसाला करणार आहे। तर आपण आता ही रेसिपी पाहायला घेऊया। काळ्या शिवल्या खायला पण चविष्ट असतात। तर आता हे बघा, काळ्या शिवल्या जसे मी बाजारातून आणले, तर आपण आधी ते स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण त्याला माती वगैरे असते आणि काळ्या शिवल्याला ना जास्त अशी चव असते। जरी तुम्हाला बारक्या मिळाल्या ना तरी पण त्या छान चविष्ट लागतात। तुम्ही या अशा करू पण शकतात, पण ह्या छोट्या असल्यामुळे भरपूर वेळ निघून जातो। त्याच्यामुळे मी काय करणार आहे, उकडून घेणार आहे। उकडून घेतल्यामुळे काय होतात माहिती आहे, त्याचं जे पाणी येतं ना ते पाणी फेकायचं नाही, त्यामध्ये आपल्याला ह्याचं रस्सा करून घ्यायचं, पण स्वच्छ धुवून आपल्याला नंतर ह्या उकडून घ्यायचे। त्यामुळे आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे। अगदी थोडंसं पाणी घालायचं उकडताण्यासाठी, जास्त पाणी नाही घालायचं। ते बघा, आता मी छान असं हे उकडून घेतलेलं आहे आणि हे बघा आता व्यवस्थित असे हे आपले उकडले गेलेले। तुम्ही नुसते ह्यातली माष्टा घालून, माष्टा असतं ना ते काढून जरी तुम्ही केलात तरी चालेल, पण मी काय करणार आहे, एक शिपी करणार आहे। त्यामुळे एक शिपी असं घेणार आहे आणि त्यासाठी मी शेंगा आणि शेंगा स्वच्छ साफ करून घेतले आहे। बटाटे मी सालासकट वापरणार आहे। सालासकट तुम्ही कोलंबी म्हणा की शिपल्या म्हणा, त्याच्यामध्ये तुम्ही जर सालासकट घातली तर छान अशी अजून आपल्या रस्सा भाजीला चांगली चव येते। आता हे शिपल्या उकडलेले जे पाणी असतं त्याच्यामध्ये जर मातीचे थोडे कण असतात तर गाळून आपल्याला घ्यायचं आहे। आता हे बघा, शिपल्या आपण एका बाजूला काढले, पाणी एका बाजूला काढले। आता आपल्याला शिपल्या व्यवस्थित साफ करायच्या। शिपल्या साफ करत असताना, करलताना पण व्यवस्थित कण काढायचा असतो। शिंपल्याला एक शिपी काढत असताना बाजूला असं ना कडक असा कण निघतो, तो आपल्या जेवणात जाता कामा नये, नाही तर काय माहिती आहे, मग अटकत राहणार, म्हणजे आपल्या दाताला हे इकडे तिकडे। त्याच्यामुळे तो बारीक, हा बघा, हा बारीक कण दिसतो, कुपीतर असा तो कण असतो, तो काढायचा आणि व्यवस्थित आपल्याला शिपली अशी साफ करून घ्यायची। आणि तुम्हाला नुसतं माष्टाचं करायचं असेल ना तरी चालेल। नुसतं माष्टाचं घेऊन आपण ते शिपल्याचं ते पाणी असतं त्याचं पण तुम्ही काठ बनवू शकता, ते पण छान होतं। पण एक शिपीचं केलं ना का अजून छान लागतं। हे बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते। बघा, असा बारीक असा कण असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचं आहे। आता अशाच पद्धतीमध्ये मी हे सर्व साफ करून घेणार आहे आणि सर्व मी असं एक शिपी नाही सगळे एक शिपीसारखे घेणार नाही आहे, थोडेच एक शिपी घेणार आहे, थोड्याची माष्ट काढणार आहे। एवढे सगळे एक शिपी घेतले तर भरपूर होऊन जातं, त्याच्यामुळे थोडे माष्ट घ्यायची, थोडं एक शिपी घ्यायचं आणि आपल्याला ते करून घ्यायचं आहे। पण साफ करणं हे महत्त्वाचं आहे आणि आपल्यानंतर हे साफ करून झाल्याच्या नंतर पण आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा धुवायचे आहेत। आता हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व साफ करून घ्यायचं आहे। आणि हे काळ्या ज्या शिपल्या असतात ना मंडळी, ते चवीला एकदम भारी असतात। जर मोठ्या शिपल्या मिळाल्या ना तर तुम्ही विळीवरती पण करलून घेऊ शकता, पण वेळ लागतो। वेळ लागू नये म्हणून त्याच्यासाठी हे उकडून घेण्याची ही पद्धत बेस्ट आहे। तर हे बघा, मी एवढ्या शिपल्या घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे माष्ट घेतलेली आहे जास्त प्रकारे, त्याच्यामुळे हे आता जास्त नाही। आणि पुन्हा एकदा आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे करायला घ्यायचं आहे। आणि मंडळी, कांदा खोबऱ्याचं वाटण कसं माझ्याकडे असतं, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला दाखवलेलं आहे, तेच कांदा खोबऱ्याचं वाटण आणि आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याची पेस्ट वापरून हे आता आपण मालवणी पद्धतीमध्ये शिपल्याची म्हणजे शिपल्या रस्सा करणार आहे, शेंगा बटाटा घालून। तुम्ही शेंगा बटाटा न घालता जरी केलात तरी चालेल। आता एका पॅनमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलं आहे आणि थोडीशी कढीपत्ता, एक कांदा बारीक केलेला तो घालून कांदा व्यवस्थित असा भाजू द्यायचा। आणि त्याच्यानंतर कांदा भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे। तुम्ही टोमॅटो जरी घातलात ना मंडळी तरी आपल्याला ह्यामध्ये कोकम पण आवर्जून वापरायचा आहे। आता कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे, तसं मी यामध्ये हा एक टोमॅटो बारीक केलेला आहे तो घालून घेतला आहे। टोमॅटो आपल्याला थोडासा नरम होऊ झाला ना काय, मग आपल्याला आलं लसूणची पेस्ट आणि मसाले वगैरे काय घालायचे ते आपण त्यामध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे। मंडळी, काय माहिती आहे, शिपल्या आहे ना, जरी तुम्हाला त्यामध्ये माष्ट जर कमी असेल, पण तो जे एक आपलं काठ असतो जो शिपल्याचा येतो, त्या काटाच्या ग्रेव्हीमध्ये इतकी चव उतरते ना त्या काटामुळे, आणि 2 घास जास्त जातात खायला। त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एवढंसं मांस आहे काय खायचं असं नसतं। आलं लसूणची आपण पेस्ट घालून घेतली आहे, मग लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद हे सगळं घालून मग परतवून घ्यायचं आणि व्यवस्थित मसाले परतवून घ्यायचे। नंतर मसाले कच्चा पण निघून जाण्यासाठी, जळू नये म्हणून त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून मसाले पण चांगली आणि आलं लसूणची पेस्ट वगैरे चांगली शिजू द्यायची थोडी, जेणेकरून काय माहिती आहे, कच्चा पण त्यातला निघून जातो। आणि आता हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगा बटाटा घालून घ्यायचा आहे, कारण शिंपले कसे मंडळी आपण आधीच उकडलेले आहेत आणि ते तुम्ही नंतर घातले तरी चालून जातात।
तुम्ही जर करलले ना तर ते तुम्हाला हाताबरोबर घालायला लागतात, म्हणजे विळीवर करलतात ना कच्चे असताना ते तुम्हाला हाताबरोबर शेंगा बटाट्याबरोबर घालायला हवी, पण उकडून घेतले ना तर ते नंतर घालायचे असतात. आता हे बघा शेंगा बटाटा आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं. छान असा आपला मसाला वगैरे परतवून झालेला आहे. आता शेंगा बटाटा पण चांगला शिजला पाहिजे, त्यासाठी आपल्याला जो आपण शिंपल्याला जो काट आलेला आहे तो व्यवस्थित गाळून आपल्याला ह्यामध्ये वापरायचं आहे. आणि पाहिजे तर आपल्याला त्यामध्ये अजून थोडं पाणी घालून आपल्याला हे शेंगा बटाटे चांगले असे शिजवून घ्यायचे. एक नंबर मंडळी, काय म्हणतात ना, आता इतकी छान अशी चव येते ना शेंगा बटाटा घालून पण शिंपल्याची. तर हे बघा, हे आता जे आपल्याला शिंपल्या उकडलेल्या आहे, जो काठ तयार झालेला आहे तो काठ आपल्याला ह्यामध्ये वापरून आपल्याला व्यवस्थित शेंगा बटाटा शिजवून घ्यायचे. म्हणजे हा जो काठ आहे ना, काठ त्याच्यामध्ये तर काय करतात माहिती, आमची आई वगैरे नुसत्या त्या काठामध्ये कांदा खोबऱ्याचं मसाले वगैरे घालून, कांदा खोबऱ्याचं वाटण घालून, आलं लसूणची पेस्ट घालून मस्त अशी काटाची आमटीसुद्धा होते. म्हणजे तुम्ही व्यवस्थित, आता हे बघा झाकून घेतले, व्यवस्थित तुम्ही जर आमटी वगैरे केली ना तर ते पण 2 घास जास्त जातात. हे आता आपण शेंगा बटाट्यामध्ये हे काठ वापरलं आहे, त्याच्यामुळे ह्यातले शिंपल्याची जी चव असते ना ती ह्यामध्ये उतरते. आणि शेंगा बटाटा आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे, आता जास्त शिजवून नाही घ्यायचे. पुन्हा आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालून पुन्हा शिजवायचे. तर आता मी 1 वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण, तुम्हाला जेवढं ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण मी बहुतेक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सेम कांदा आणि खोबरं आणि आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता ह्याची माझी पेस्ट वेगळी असते, ते त्याच वाटणाचा वापर करून हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि बघा शिंपल्या ह्या खाडीतल्या समुद्रातल्या अशा असतात आणि त्याला मिठासारखी चव असते, त्याच्यामुळे मंडळी मीठ घालताना ना मीठ बेतातच घाला, नाहीतर तुमचं हे कसं रस्सा आहे ना तुमचा खारट होऊन जायचा. आणि आता या बघा थोड्या प्रमाणात मी काय केलं माहिती आहे, जो आपली शिंपली घालताना आहे ना माझा व्हिडिओ स्किप झाला. मग आपले व्यवस्थित असं शिजून झाल्याच्या नंतर आहे ना मी शिंपल्या घालून घेतलेल्या, तर व्हिडिओ स्किप झाल्यामुळे मला दाखवता नाही आलं. पण हे बघा ह्या शिंपल्या घातलेल्या आहे. आता शिंपल्या घातल्याच्या नंतर आपल्याला बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं आहे, कारण काय मंडळी शिंपल्या आपण उकडून घेतलेल्या होत्या, शेंगा बटाटा पण आपल्या छान शिजलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कोकम घालून घ्यायचं आहे, कारण काय माहिती आहे शिंपल्या ह्या मच्छीचाच प्रकार आहे आणि ह्याच्यामध्ये पण हिवसपणा असतो, त्याच्यामुळे आपल्याला कोकम घालून घ्यायचं आहे. आणि कोकमामुळे पण आपल्या छान अशी शिंपल्याला चव येते, त्यामुळे शेंगा बटाटा शिंपल्याच्या रस्सामध्ये आपल्याला कोकमा आवर्जून घालायचं आहे. आणि जी लोक कोकमा घालत नाही आहे त्यांनी चिंचेचा कोळ किंवा चिंच घातली तरी चालून जातं. ते बघा मस्त असं मंडळी मी आपलं 1 शिपी काळ्या शिपल्याचं रस्सा असा आपल्याला शेंगा बटाटा घालून करून दाखवलेला आहे. आपण पण मिळाले तर अशा पद्धतीमध्ये करा आणि मस्त लागतं. 2 घास जास्त जातात भाताबरोबर, जरी माष्ट खायला नसेल पण जे ती चव उतरते काटाची त्यामध्ये, त्याच्यामुळे ते छान होतं. आता गॅस बंद करून आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आहे, आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी मस्त असं मी काळ्या शिवल्याचं शेंगा बटाटा घालून 1 शिप्पी असं करून दाखवलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपणास नोटिफिकेशन मिळतील.